संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार। आज सकाळीच आम्हाला असे फोन आले, त्यामुळे आम्ही नाक्यावरती जे भाजीवाले बसतात, फुलवाले बसतात, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो। विरोधी पक्षाचे नगरसेवक आणि बाकीचे कार्यकर्ते आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक किरकोळ वादावादी झाली होती आणि त्या किरकोळ वादावादीतून एक प्रश्न निर्माण झाला आणि प्रश्न निर्माण होताना असंच आम्हाला सांगायचं आहे की ही वादावादी होतच राहणार आहे। या वादावादीतनं तोडगा काढण्याची जबाबदारी ही कणकवली नगरपंचायत प्रशासनाची होती आणि ह्या नगरपंचायत प्रशासनाने आतापर्यंत ह्या गोष्टीवरती तोडगा का नाही काढला, त्यांना हक्काची जागा का नाही दिली, हे प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी होत होते। आणि आज जर त्या ठिकाणी गेले 15 दिवसापूर्वी, 15 महिन्याभरापूर्वी हायवेने कारवाई करून या सर्व फुलवाले विक्रेते असतील, भाजीवाले असतील, काही स्टॉलधारक असतील, यांना तिथनं हटवलेलं होतं आणि त्यांच्यावरती कारवाई करून ती जागा पूर्णतः स्वच्छ करून घेण्यात आलेली होती आणि त्यानंतर सुद्धा ते तिथे बसतायत आता आणि त्यांना हक्काची जागा ही मिळतच नाहीये। त्यानंतर ते केंद्रीय मिनिस्टर राणेंकडे गेले होते आणि त्यातनं सुद्धा त्यांनी 15 दिवसात 8 दिवसात हा तोडगा काढतो असं त्यांना आश्वासन दिलं होतं। त्या आश्वासनाचं काय झालं आणि ह्या आश्वासन देऊन सुद्धा जर केंद्रीय मिनिस्टर असून हे आश्वासन पूर्ण होऊ शकत नसेल किंवा आमदार असून हे आश्वासन पूर्ण होत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, नगराध्यक्षांनी मिटिंग घेऊन हे आश्वासन काय पूर्ण करणार आहेत, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।